अक्षय गुरव उर्फ पांडा दिवाची एक्सप्रेस गोलंदाजी बाहेर करून दाखल केला जातोय. ओव्हर द विकेटने लेफ्ट हँडर गोलंदाज समोर राईट हँडर केतन सारंग आणि पहिला चेंडू लो फुलटॉस होता. 2 धावांसाठी चेंडूला पाठवून दिलं जाते. 2 धावांसाठी चेंडू इथे करतोय प्रवास आणि प्रवास केल्यानंतर चेंडू पुढे इथे क्रीडांगणामध्ये आणला जातोय. 2 धावा मिळतील. गोल्डन शतक आहे. जितका बनवणार तितक्या दुप्पट होणार आणि गमवल्या 5 धावा गमवल्या तिथे विकेटचं बटन केतन सारंग क्रीडांगणाच्या बाहेर. थँक्यू रिजे थँक्यू. धावसंख्या 8 या धावसंख्येवरती अक्षय पाहतो थोडासा इंजर्ड आहे. पुढे क्रीडांगणावरती खेळ दाखवायचा आहे. आयकॉन आहे आणि आयकॉनचा खेळ इथे क्रीडांगणावरती दाखवला जातोय. नंतरचा चेंडू इथे येतोय. डॉट बॉलचा इशारा दिला जातोय. गोल्डन शतक जितक्या बोलवणार तितक्या दुप्पट होणार आहे. दुप्पट करण्याचा प्रयत्न इथे केला जाणार आहे का? समोर नवीन बॅटर इथे दाखल केला जातोय. काय रणनीती असेल? कोणते फटके इथे चॉईस करेल? सुचित वरती दाखवला जातो विश्वास. अपील आहे. अपील सुचित वरती अपील आलंय. पंचांवरती आणला जातोय दबाव. पंच सांगतायत अरे थांबा. पंच एकत्र येणार आहे. चर्चा केली जाईल. सलामत केली जाणार आहे आणि त्यानंतर योग्य तो डिसिजन तुमच्यापर्यंत पोहोचवला जाणार आहे. डिसिजन पेंडिंग डिसिजन पेंडिंग आहे. डिक्लेअर एकदा इथे घोषित केली जाते. अक्षय गुरव गोलंदाजी मार्क इथे दाखल केला जातोय. नंतरच्या चेंडूवरती यावेळी थोडासा लेग बाहेरून जाणारा चेंडू होता. पंचाने वाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाव इथे मिळते. अक्षय गुरव मॅपम दिवाला विलंब करणारा आणि दिवा ते गणपती सफर का पार केलं गेलंय याचं उत्तम उदाहरण दिलंय. यावी दाखवून दिला जात आहे. चेंडूला पाठवून दिला जातोय 4 धावांसाठी. शेवटच्या चेंडूचा खेळ शिल्लक राहिला असेल. गोल्डन शतक आपण पाहतोय आणि गोल्डन शतकामधील नंतरच्या चेंडूवरती अतिशय सुंदर फटका होता. पण तिथे राज सोडणकर सारखा एक दांडगा अनुभवी क्षेत्ररक्षक होता. षटक संपतोय. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती तब्बल 10 पोहोचली आहे. 20 या धावसंख्येवरती गोल्डन शतकामागे जास्त धावा बनवू शकतात.